काय सांग हे काय आता काय करायची का बरं आणली आपण लक्षात आलं तुझं आईच्या काय लक्षात आहे ना आपले हे ना दुर्गा घाबरला दुर्गा फुगे पाहूनच घाबरतो तुम्ही आज चुकून काय नाही सांगते हे नाही फुटती डुगड्या आपण अशा पद्धतीनं झालाय बर्थडेचा लुक तयार. तर उद्या आहे आशूचा बर्थडे आणि मी तिच्यासाठी घेतलंय एक गिफ्ट. हे फक्त तिला पण माहिती आहे काय गिफ्ट घेतलंय. तिला एक कॅमेरा घेतलाय GoPro Hero 9. हा कॅमेरा तिच्यासाठी मी गिफ्ट घेतलाय. तिच्यासाठी म्हणजे आम्ही दोघं पण यूज करणार, पण आज तिच्या बर्थडेला तिच्यासाठी घेतलाय मी खास. आणि तिला आता तो कॅमेरा मी आणून देणार आहे. तो पार्सल घेऊन आलाय पुण्यावरनं. तर ते पार्सल आलंय पुण्यावरनं आत्ताच. तर मी चाललो घ्यायला. दाखवतो तुम्हाला आता कॅमेरा कसा आहे तो कसा नाही. तर चला मग भेटूया. आता त्या कॅमेरानेच शूट करणार मी पहिला व्हिडिओ उद्याचा आशूचा. उद्या बर्थडे, तर बर्थडेचा व्हिडिओ पहिला मी त्याने शूट करणार आहे. चला मग बाय बाय. तर मी आलोय आता इथे रिलायन्स डिजिटलच्या जवळ. तो इथे येऊन थांबणार आहे बोलला पार्सलवाला. तर आता पुण्यावरून आलेला आहे तो. बघूया आता, अजून नाही आलाय.
तुला कसले कसले फोटो द्यायचे काढून? गिफ्ट आलं. पूनम काय आहे माहितीये? आवरलं आवरायला तर सांगायचं नाही. हा आवरून काय गिफ्ट असं द्यायचं राहत अचानक. नाही थोड्या वेळा नाही कामात बिझी आहे मॅडम. तुझ्यासाठीच आहे भारी. काय काय दिलं बघू ना. गोप्रो माझ्या तुम्हालाच एक्साइटमेंट आहे. ती भारी आहे. एवढाच आहे. एवढाच आहे. आणि किंमत किती? हे बघ इकडे ना हे काढायला लोक म्हणतात हे काढायला मजा वाटतात. आपण मजा घेऊन बघू ना. मजा घेते हा अजून मला गिफ्ट दिलं नाही तेच खोलून पाहिजे. मस्त असं आहे का? ओके. गाणं दिले पाहिजे मला. मस्त आहे ना बच्चा. भारी आहे मग. आता एकदा गाईड वाचावं लागेल ना मला. काय काय भेटले त्यासोबत फक्त बघ हे भेटले. हे वाचा. त्याच्यानंतर त्याची प्राइस बिल सकाळी. आता स्टोर बंद झालंय ना पुण्यावरून आलाय तो. हा 43,000 रुपये. ही चार्जर कॉर्ड ही आहे त्याची बॅटरी. आता आपण पहिल्यांदाच घेतलाय गोप्रो त्याच्यामुळे माहित नाही पहिली कशी. पण आमची अशी आहे. भारी ना बॅटरी ना. आणि मेमरी कार्ड आला असं नाही सोबत? नाही आलेला असं वाटतंय मला. तुला पाहिजे तू एका घासात खाऊन टाकशील त्याला. याच्या का नका देऊ बर का. नाही डुया घेऊन पळायला द्यायचं नाही तोंडात धरून. त्याचं लक्ष आहे. कसं खोलायचंय काय ना. व्हिडिओ बघा नाही का ठेव करू बंदी याला. नवीन कॅमेराला कार्ड टाकून होता मेमरी कार्ड. त्याच्यानंतर सामान संध्याकाळी काय करायचं बिर्याणी बनवायची. मग येताना सामान घेऊन येतो जरा भाजीपाला पण. त्याच्यानंतर मटन ताईन चिकन बिर्याणी. ओके मी जातो घेऊन येतो. तोपर्यंत तुझं आटकून ठेव. ओके किती वेळ टाइम नका लावतो ना. टाइम आता एवढं असं की सामान घ्यायला वेळच नको. अशा पद्धतीने वातावरण कसं झालंय आज. वातावरण कसं तरी बरं झालं. मला आवडत असं वातावरण. पावसाचं वातावरण. टायरची हवा कमी झाली. फार कमी झाली. पण ते टाकून घ्यायचं ना ते गाडीचं ते काय तिकडच्या सारखं.
टायरला. ते शिल्लक नाही ना बिल. गाडीचा पार कधी धुतली होती का नाही. लुगड्या ग मला दिल्या. येऊ का मग? हा तर मी चाललोय गावामध्ये आणि आता संध्याकाळी आशूचा बर्थडे. मला भरपूर काम आहे आज सकाळपासून आता संध्याकाळपर्यंत कामच राहणार आहे. तर एवढे काम म्हणजे पहिलं मला जावं लागणार जेव्हा कॅमेरा जो घेतलाय गोप्रो त्यासाठी मला पहिलं SD कार्ड आणायचं आहे. ते कार्ड त्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यानंतर मला भाजीपाला घ्यायचा. त्याच्यानंतर संध्याकाळी बिर्याणी बनवायची त्यासाठी सगळं सामान घ्यायचं. त्याच्याही नंतर परत मला संध्याकाळी केक पण लागेल. मग केकसाठी पुन्हा जावं लागेल. केकचं बघावं लागेल. बघतोय मग मी आल्यावर. चालतंय. ओके बाय बाय टाटा. तुम्हाला सगळं कंप्लीट व्हिडिओ मिळेल बघायला. मी सगळा शूट करणार आहे आज. सगळा शूट केल्यानंतर मग मी तो टाकल. आता SD कार्ड घेतलंय ना आपण. SD कार्ड घेतले आपण. आता राहिलंय आता फक्त OTG केबल आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळचा कार्यक्रमासाठी काय लागणार साहित्य ते संध्याकाळी घेऊ. संध्याकाळी पण आता पहिलं महत्वाचं काय ते घेतलंय आपण. आता पहिलं आता गेल्यावर बघू टाकून त्याच्यामध्ये. चला मग. किती बीची मेमरी? इकडून नाही पाठी म्हणून काय कोड काय आलाय काय आहे का? गिफ्ट कार्ड लागले बघू ना तुम्हाला. XK बस एवढंच आहे. 1625 वर्ष. बघ आता ट्राय करून मेसेज पाठवून. हा एक नंबर बघ ना. किती झालं टोटल? वजाचं चिन्ह वर आहे ना. करायचीच गोज. अरे वर 5 राहिले ना. 42,800. तर आता सगळं घेऊन झालंय. कॅमेरेचं मेमरी कार्ड घेतलंय. त्याच्यानंतर USB केबल घेतली. परत डाटा केबल घेतली. तर आता आपण घेऊ. आता संध्याकाळी जी बिर्याणी बनवायची आपल्याला तर त्यासाठी आपण आता भाजीपाला घेणार आहे. नंतर तांदूळ घेणार आहे जरासं. चला मग आज तुम्हाला हा व्लॉग असाच बघायला भेटणार आहे. कारण मी आज सगळं साहित्य गोळा करणार. संध्याकाळी सगळा सेटअप उभा करणार आणि नंतर मग तुम्हाला दाखवणार. आलं किती गेलं? अजून करा बस. पावशेर केलं का? किती आलं पावशेर मध्ये? बरं करा अर्धा करा. आणि हे लसूण कशाने घ्यायचं? कुठे वर आहे का? कोणी थोडी तोंड मोकळे फक्त. नाही अर्धा. हा पुढे ओलसर आहे हो. ओलसर आहे का? बघा बरं. हिरवी मिरची करा अर्धा करा. पुदिना कुठे भेटेल? पुदिना आहे ना? तो द्या थोडासा. नाही एवढेच काय करत एक असतं. केवढ्याला आहे? अजून एक द्या.
अजून नाही बस फ्लावर, नाही मग वाईट काहीच नाही शिमला, गाजर, बस ओके कांदे देऊ का? हां कांदे द्या कांदे द्या कांदे गरजेचे कांदे द्या 2 किलो द्या मीडियम बघून द्या म्हटलं आता एवढं सगळं घेतलं मेन कांदे राहिले. हां मेन कांदे राहिले. दोन तीन किलो कर. कांद्यांचे भाव कमी झाले ना आता? नाही 16-17 आहे. हा का? आडं थांबली जाऊन ते 20-25 रुपये पडतं. चांगला माल घ्यायला थोडं माल असं बदला पण अजून कुठं भाव नाही वाढले कांद्यांचे. 30 रुपये. लिंब घरून येते ना काम घरी एवढा मोठा बाग आहे आता घरचे येणारच आहे. किती झाली? पुदिन्याची 20, मिरच्याची 40, 120 झाले का? 120 कोथिंबीर हां लसणाची 50, 200 आले 200. ओके